विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे समस्त वीक्षकांस मी सुचित्रा नायक देवेचे मोगाचो येवकार. एक व्यक्तीचे शिक्षणाचे दीस भांगारासारखे दीस होऊन असतात. इंग्लिशांत एक सांगणीत आसा, अ स्टुडंट लाईफ इज अ गोल्डन लाईफ म्हण सांगून. हे प्रायांत त्यांचं शिकवचे सोडल्यार आणि काय मस्त जबाबदारी म्हणून आसपाची उणी. हे प्रायत्त तसो लोत कित्याक म्हणल्यार तेंचो एक आमी खुशीर आसपाचे उत्साह भरीत होऊन आसपाचो प्राय. आणि त्यांच्या लागी आणि कसले एक संदर्भ आयल्यार आमी ते फुडें जावन एदुरस्तो म्हणून एक धैर्य छला तसले दृष्टिकोन आसपाचे प्राय. ह्या पुरा असताना त्यांच्या लागी आसपाचे प्रतिभे त्यांचे भितर सुप्त होऊन आसता म्हणून त्यांचो कळत नाही. ह्यास एक समानची वाट दाखोवन देवीची त्यांच्या आशीबाबसांचे त्यांचे समाजाचे आणि त्यांचे शिकोवचे शिक्षक वर्गाचे काम होऊन असता. कित्याक म्हटल्यार हेंच्या लागी एक काय अभ्यास चुकोड अभ्यास असतो, काय चुकोड हव्यास आसा आणि हेंच्या लागी एक प्रतिभे काय असता. ह्या आणि केलाव पोटी केलाव नेकरे एकच लाक असत नाही. त्यांच्या लागी केलाव पोटी एक दखले न्यून्यते एक दोष तसले आसपाच्यो सहज असता. ह्या पुरा कलवेचे हॅन्स मात्रे आणि तसंत यांचे एक प्रतिभे काय आसा ह्या पुरांचो दाखोवचे परी करून एक धनात्मक वाटेर नेवेचे बरी प्रोत्साह केल्यार ही नेकरा फुड्यांस एक सुसंस्कृत नागरिक आणि एक देशप्रेमी होवेच्या बद्द जाल्लो विषय. आसल्यात एक तरुण चिगुरू मेसीचे जिल्गो आमच्या ओटा आज मंजस्मित होऊन बसलो आसा. तोच पुत्तूर सेंट फिलोमिना कॉलेजचे विद्यार्थी मास्टर किरण नायक. किरण, तुमास या कार्यक्रमास आदरपूर्वक स्वागत. किरण नायक ओटो संवाद सुरू करचे आधी त्यांचे एक किरुपरिचय तुमासाठी. मास्टर किरण नायक हे मैरा केशव नायक आणि विद्या नायक दंपतीचे पूत होऊन असतात. केशव नायकांनी पुत्तूरांत मेजर्स किरण एंटरप्राइजेस म्हणूचे एक नावादीक जाल्ले हार्डवेअर शॉप आणि एक नावादीक सिमेंट डिलराचे एक बिझनेस करीत असत आणि त्यांची बायल त्यांचे ओटो सहाय करीत असत. हेंचे अप्पाचे अप्पा मैरा नावादीक मैरा संजीव नायक आणि शारदा नायक. हेंची अम्माचे अप्पा विठ्ठल पाटील आणि शारदा पाटील हे परकळांतले एक नावादीक परकळ पाटील स्टोर्स म्हणूचे स्थापक अध्यक्ष होऊन असत. किरण, तुमास या कार्यक्रमास मक्त्यान स्वागत. तुम्ही आता आम्हा समजा गोता आसल्या बरी तुम्ही NCCन तो मस्त पुढे गेलो सो म्हणून गोता आसा. तुमास या NCC शिकवायच्या होरतून एक NCC वर कसे तुमास एक आकर्षित जालो? सो फर्स्ट मी ऐकलो NCC बगे माझ्या आप्पासून होतं. आप्पा एक दिवस घरांत आम्ही NCC ट्रेनिंग करीत होतो. शिवमोग्गान तिकडे फायरिंग करे गेलो होतो आणि सांगित होते. सो त्या दिवस NCC बगे ऐकल्यांत. मी कॉलेजान गेलो. कॉलेजेसून NCC सिलेक्शन्स आयल्यांत. गेलो नाही सिलेक्शन्स असं बट एक आसक्ती होता दव्यान मी जालें नाही त्या दिस. मी डिग्री स्टार्ट केला. मी डिग्री केल्या कारण कसं म्हटल्यार माले आर्मी जावं आशा होता बट एक एक्सपेरिमेंट हवें मग आर्मी सो मला डेडिकेशन द्यावं जाल्यार पार्टी एकदा बघया कशा चलता आर्मी कसं म्हणजे वर्किंग असतात तसं NCC एक बेस्ट ऑपॉर्च्युनिटी होतं मला. सो डिग्री जॉईन केलो तो डिग्रीन NCC सिलेक्शन जालें माझं. सिलेक्शन जाल्यानंतर फर्स्ट इयर आम्हाला परेड असता. परेड त्या इष्ट होऊन मागे ते तुरची गावन मागे ते स्टार्ट झालं माझं. ॲक्च्युली NCC म्हटलं कसं आहे त्याच्या ಬಗ್ಗೆ थोडं आम्हाला सांगू होतं त्याचे एक कसं काम करतात आहे म्हणून सांगून. एक NCC स्थापना झाले जुलै 16, 1948 असं. NCC मध्ये नॅशनल कॅडेट कॉर्प त्या स्थापना केलेलं रिझन कसं म्हटलं वॉर झालं होतं ना आर्मीच्यांचं फूड सप्लाय करा आणि सेकंड लाईन ऑफ डिफेन्सवर एक स्थापना झालं. त्याच्या सेकंड लाईन ऑफ डिफेन्स कसं म्हटलं तुम्हाला काहीतरी कर्नाटकांत इंडियात काहीतरी भितूर प्रॉब्लेम झालेलं ते रेडी असतात आर्मीच्या टॅक्टिक्स घेऊन ते टेक्निक्स शिकवून असतात. ते मस्त आयडियाज असतात त्यांच्या लगे. सो ते एक सिव्हिलियन नाही ते एक आर्मीवरी बिहेव करतात. सो त्याच NCC स्थापना झाला. मी डेव्हलप होऊन कॉलेजेस स्टार्ट केले NCC. स्कूलान स्टार्ट झालं NCC. मी नेकरांस 8th, 9th आणि 10th NCC स्टार्ट झाला.
ते दिसून येतं चूर बेसिक्स शिकोवच्या मागे PU आणि डिग्रींत त्यांचं ॲडव्हान्स होवे हेल्प करतात शिकवतात. आता तेंतू NCCंत नेव्ही त्याच्या पर्यंत तसं प्रसाने नेव्ही आर्मी पुरा तुझ्या कैला एक विंग माझ्या आर्मी विंग मी 19 का बटालियन NCC असवेच्या माझा एनरोलमेंट झाला. NCC 3 विभाग असा आर्मी नेव्ही एअरफोर्स आणि नेव्ही मंगळूरांत असायच्या. सो आर्मी मडिकेरी आणि मंगळूरांत असा आमच्या लग्गे. सो आम्हाला मडिकेरी बटालियन अंडर होतो आम्ही. सो आम्ही मडिकेरी बटालियनसून एनरोल झालो. हो तसं आहे. आता NCC इकत्यात वर्षा म्हणे एक काय असं एकत्या वर्ष शिकव्या तुझे एक किती वर्षांसून शिकतस एक अनुभव. NCC ज्युनियर असतं, ज्युनियर डिव्हिजन असतं, सिनियर डिव्हिजन असतं. सो ज्युनियर डिव्हिजन असतं हायस्कूल जणांचं. हायस्कूलांत 2 वर्ष NCC 9th and 10th 9th and 8th and 9th. सिनियर डिव्हिजन असायचं एकच PUंत नाहीतर डिग्रींत त्या 3 वर्ष कंप्लीट करूया. ज्युनियर डिव्हिजन नंतर तुला A सर्टिफिकेट गावता. सिनियर नंतर B आणि C सर्टिफिकेट एक्झाम क्लिअर झाल्यापर्यंत तुझे NCC मी पास झालो आणि सांगवा तेंतो तर एक असता सर्टिफिकेट एक्झाम बरोबर असता रँक तसं पण असता म्हणजे तुम्हाला तसं काय गावडायचं रँक सर्टिफिकेट. रँक NCC रँक असायचे एक लॅन्स कॉर्पोरल सार्जंट CQMS CSM JO SU रँक असतात. माझे रँक आत्ता रँक सिनियर कॅडेट अंडर ऑफिसर SU. मी RDC जाताना माझे रँक असले JU म्हणजे ज्युनियर अंडर ऑफिसर. परीक्षा बरोबर रँक लॅन्स कॉर्पोरेशन होऊन मी वापस कॉर्पोरल गावता असं एक एक्स्ट्रा पोर येत असतं रँक. तर तुम्ही आता मस्त वैला एक स्थानार असं. आता कसं लागत आता तुमच्या आज्जा ते मैरा त्या समाजात एक मस्त नावादी कोण असेल मैरा संजीव नायक म्हटल्यार त्यांचं एक गौरव आणि त्यांचं जन भियत ते एक रेस्पेक्ट देत ते तसं ते पुरा एक कृषी मेन होऊन असेल त्यांचे. आणि तुमचे आप्पा व्यापाराचे यंतो असत कृषी ಒಟ್ಟು व्यापार तुम्ही येवणी एक आर्मी सैन्याचे यंतो असो तुमचे एक उद्देश काय आहे. उद्देश तसं काही नाही त्याला एक एक्सपेरिमेंट हवं आहेत मला ट्राय करा माझे आर्मी लाईफ आणि पुढे असं आणि एक 20 वर्ष लीड करू आहे नाही. सो एक ट्राय करे NCC घेतल्यानंतर आर्मी जाब आशा असता निको असता बट त्याला चूर हेल्थ प्रॉब्लेम असतात नाहीतर पूर्ण डिफेन्स असतात. सो तेंतो नक्कान एक एक्सपेरिमेंट करे गेलो मी NCC. त्यानंतर म्हटल्यार मी एक ऐकलं होतं नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणून सांगून त्या सत्ता सॅरव्य जाल्यार तुम्हाला एक काल नांदी म्हणतो न्ही आम्ही एक बेज म्हणतो न्ही त्या NCC हव्या त्यासाठी त्याच दाव्यासाठी NCC एक की बरी म्हटल्यार एक आसर घेतात त्या वयाने त्या संत्या सांगू वयत नाही का म्हटलं NDS एंट्रन्स एक्झाम असता सोपास SSB सिलेक्शन असतं सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड एक त्या इंटरव्ह्यून पास होव्या त्या इंटरव्ह्यून NCC असता हेल्प होता त्यांना ಗೊತ್ತಸ್ತಾ ಹೆಲ್ಚು ಗೊತ್ತಸ್ತಾ ಆರ್ಮಿಚೆ ಬಗ್ಗೆ ಶಿಕ್ಲೋಸಾ ಈಗ ಎಕ್ಸಾಮ್ ಬರೋಲೋಸಾ ಸನ್ तुला हेल्प होतं इंटरव्ह्यू ಅಂತ तसंच एक हेल्पासाठी ते एक बेज म्हणून असता म्हणून सांगून नाही आहे. त्यानंतर आता NCC मस्त सर्टिफिकेट्स असत म्हणून ऐकलो आम्ही. त्याच्या प्रांत तुझे आता समवस्त्र त्याच्या प्रांत तेंतो केलाव NCCचे केलाव बघताना आम्ही कॅन्स आणि प्र काही असत नाही बघताना त्या प्र एक कंपल्सरी आहे नाही तुम्ही असं तर करवायचं आहे. NCC 3 वर्ष असता. सो फर्स्ट वर्ष काही नाही परेड असता नंतर तेच कॉलेज नंतर शिकवतात बेसिक शिकवतात अप टू लाईन ग्राउंड लेवलसून स्टार्ट करतात फर्स्ट इयर. सेकंड इयर पर्यंत तुला कॅम्प स्टार्ट होता आम्हाला कैला कॅम्प असता रॉक क्लाइम्बिंग कॅम्प असता स्कीइंग कॅम्प असता माउंटेनिंग कॅम्प असता मागीर आर्मी अटॅचमेंट कॅम्प असता तुले CATC ॲन्युअल कॅम्प असता ती पुरे मस्त कॅम्प असतात. ते कॅम्प क्लिअर केल्यावर तर सर्टिफिकेट आमच गावता. आणि ड्रेस कोड अंत NCC मेन रोल असा एक 3 रोल असा आम्ही सांगितलेले जागा सांगितलेले टाइम आणि सांगितले ड्रेस ते 3 आम्ही फॉलो केले. NCC काही पनिशमेंट्स गावाच्या होण्यात ड्रेस कोड कसं म्हटलं आम्ही बेल्ट टाईट करूया आम्हाला बॅक स्ट्रेट असल्यावर बेल्ट टाईट असूया त्या एक अनेक कॅन साईड 0 कट होईसाव्या फ्रंट मस्त शॉर्ट होईसाव्या आम्हाला बेरेट आम्ही कॅप सांगतो नॉर्मली नंतर सिव्हिलियन टाईप आम्ही NCC बेरेट सांगायचं तो बेरेट घालताना कॅन्स बाहेर येवे ना चुरो सो तसा कॅन शॉर्ट करायचा आणि शेव पूर एकच लाग दिसवाय समानावर तसं आम्ही शेव करतो डेली मागीर शूज डेली पॉलिश असव्या
डेली पॉलिश करूया मगे युनिफॉर्म आयरन युनिफॉर्म एक थोडी नेसवे नाव युनिफॉर्म ಅಂತ तसं असतं त्याला तुमचे एक टोटल पर्सनॅलिटी ते एक नमन स्ट्रिक्ट टोन असायला बरी दिसायच्या बरी असता नाही तुम्ही आरडीसी म्हटलं मला कसं कळलं नाही आता आरडीसी म्हणलं एक रिपब्लिक डे परेड कॅम्प NCC ಅಂತ ಟಾಪ್ ಮೋಸ್ಟ್ ಲೆವೆಲ್ ಕ್ಯಾಂಪ್ एक तुरलेला कॅम्प 3 महिन्याचा कॅम्प ड्युरेशनचा सो माझ्या आरडीसी जर्नी स्टार्ट झालेला सेकंड इयर असताना मी आमच्या कोविड बॅच NCC सो एक वर्ष शिकलो होतो बेसिक शिकलो होतो कॉलेजन शिकलो होतो सेकंड इयर कोविड यायला सो त्या समय NCC आरडीसी कॅम्प होताही ना आयडिया नाही तिने कसं केलं म्हटलं एक एव्हरेज हाईट घेतले एव्हरेज हाईट आणि कोंपर्स होतं त्या हाईट आणि ते मात्र आरडीसी जाव्या सिलेक्शन होण्या करायचं क्रायटेरिया चढ होता जन होणं होता तो इझी होतं सिलेक्शन करायला मी मस्त हाई होतं कोविडच्या टायमार सो सिलेक्शन देवे गेलो होतो बट देवे दिलं नाही आम्हाला माझं हाईट चढ होतं हाईट चढ असं ऍक्च्युली त्या वरीस स्पेशल वरीस ओके ओके स्पेशल वरीस काय म्हटले जन चढ होते सिलेक्शन मस्त होण्यावर होतं सो त्यांनी हाईट सांगितले तसं त्या वरीस झालं नाही सो तो डायरेक्ट एक ऑप्शन होता मला वन टाइम ऑपॉर्च्युनिटी नाहीतर नाही लाईफ अंत आरडीसी करायला नाही मला सो एक ऑक्टोबर 16 कॅम्प स्टार्ट होता सर आम्ही एक 2 months आधी मी प्रिपरेशन स्टार्ट केलं ऑक्टोबर 16 पॅक करून आळवासच गेलो होतो आरडीसी फर्स्ट कॅम्पस आळवासांत 1 महिने कॅम्प असतात आळवासांत फर्स्ट एक्सपिरियन्स असलं म्हटलं पूर असतात एक 300 जण असतात 300 जणांत आमस वेकन्सी होत नाही किती असतात त्याला गेलो पुरं बघितलं जॉईन असतं तो एनरोलमेंट पूर झाला सेकंड डे सांगितले उद्या सकाळी 5 गंटे स्टार्ट करतो प्रॅक्टिस रूम बघितलं रूम शुकड होता मी मॉर्निंग 4 o'clock उठून पुरं प्रिपेअर होऊन ड्रेस पुरं घालून रेडी असता आम्हाला एक रायफल असतं रायफल SLR सांगतो मी सेल्फ प्रोड रायफल ना आरडीसी त्या रायफल आमच्या देवीवर आमच्या हातात नसता नित्तानो आमच्या हातात नसता तसं असतं तिथं बघून घ्याव्या ते काल पडवे नवा मी ते तोन येवे नवा तेच पनिशमेंट असतं रायफल काहीतरी मिस झालंय काल पडवलंय तुला पनिशमेंट ते पनिशमेंट असतं सो सायकल रायफल घेऊन जातो माचिंग ग्राउंड आणि 2 PT असतं सकाळी मॉर्निंग 5 to 7 PT असतं मी ಕಾವನ್ ಸಕ್ಕಲ್ಲಿ ತಿಂಡಿ ಕಾವನು ಯೂನಿಫಾರ್ಮ್ ಕಾಲ್ತು ಆಮೇಲೆ NCC ಯೂನಿಫಾರ್ಮ್ ಕಾಲ್ನು 8 ಗಂಟೆ ಸರ್ 1 ಗಂಟೆ ಸರ್ आम्हाला स्प्रेड असता सकाळचं नंपार सर ब्रेक हुणे एक ब्रेक असतं मिडला ಅಂತ 11 ಕಾಲು ಸರ್ ಬ್ರೇಕ್ असतं दक्ले ब्रेक मी चूज पाणीचे ब्रेक असतं साईड असं सो आळवास ಅಂತ ದಂಪಾರ ಜೋನ್ ಹೋನು 3 ಗಂಟೆ ಸರ್ ರಾತ್ರಿ 8 ಗಂಟೆ ಸರ್ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ असतं ड्रिल प्रॅक्टिस कल्चरल प्रॅक्टिस पूर असतं त्यांचं सिलेक्शन होत असतं आमच्या या पूर आता तुमच्या एक रिपब्लिक कॅम्पस सिलेक्शन होता दाला प्रांतले एक नाही सिलेक्शनच करायचं त्यांचं एक 300 जण असतात आमच्या सिलेक्शन अंत 34 जण सिलेक्ट होऊन बँगलोर जायचे असेल त्या 1 महिने ड्युरेशन अंत 3 कॅम्प होता 10 days सांगून तर 3 कॅम्पांत एक 4 सिलेक्शन असतं सिलेक्शन कसे करतात मग ड्रिल कसं तू एक मार्चिंग बघून असतं तुम्ही नेकरांच्या स्कूल मार्चिंग असतं नंतर स्पोर्ट्स डे असतात त्या ॲडव्हान्स लेवलवर करायचे आम्ही तुम्ही आर्मीच्या मार्चिंग बघून असूया रिपब्लिक डे व्हिडिओ बघून असूया त्यांचं मार्चिंग त्या प्रॅक्टिस करतो त्यास मस्त प्रॅक्टिस हव्या सिलेक्शन कसं होतं म्हटलं एक 100 meters दूरसून आम्ही मार्च स्टार्ट करतो हातात एक रायफल असता 4.5 kg रायफल असतं तर रायफल धरून मुवमेंट असतो ना रायफल आम्ही मार्च स्टार्ट करतो स्टार्ट करताना आमच्या डोळ्या काही असतं इतोव्या डोळ्या मुवमेंट करे नाही आयब्रोज मुवमेंट करे नाही ह्या चिन मुवमेंट करे नाही बॉडी सत्त असूया ड्रिल करताना मी पाय बेंड होवे नावा डिग असूया डिग म्हटलं तू दाताने एक स्टॅम्प करतं त्या पूर समा असूया डोळे मुवमेंट झालंय नाही तू रिजेक्ट होतं आयब्रोज मुवमेंट झालंय रिजेक्ट होतं सो कोणास बघू येत नाही आमचे एकत्र मंडे असतं सिलेक्शन होव्यान तो मी करीत असतो सिलेक्शन होतं मी फर्स्ट सिलेक्शन झालं सेकंड सिलेक्शन दिस आयला माझे कसं झालं म्हणजे हात आणि एक चूस माझ्या थंब फिंगर ಅಂತ ಚೂರು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ होता ಚೂರು लागले ಅಂತ मला रायफल सर आम्हाला एक सलामी शस्त्र प्रकार असतं रायफल सल्यूट करायचे आम्ही रायफल सलामी शस्त्र रायफल सल्यूट कसं करतं मुवमेंट करणार
ರೈಫಲ್ ಅಮ್ಮ ತಾಂಕು ಎಸ್ತಾ 4.5 kg तांको दरुवे असता त्या दर तांकतना माझ्या हातान चूर प्रॉब्लेम झाला रायफल पडले काल सिलेक्शन अंत त्या ॲक्च्युअल प्रोसिजर कसं म्हटलं तर मी येऊन सिलेक्शन करीत असतो कोणाची तरी तो रायफल पडला मी त्यांस विजिट करतो रिजेक्टेड ते त्यांस मी काही चान्स नाही त्या नाही काही नाही ते बाहेर रायफल ते बॅरल रायफलचे पिन पॉईंट बॅरल ते काल पडलं नावा ते काल पडले तो रिजेक्ट होतं ते काही ऑप्शन नाही काही सेकंड क्वेश्चन नाही बट माझं त्यात झालं रायफल पडलं एकदा काल कसं ते साईड बसलो नाही आणि गेलो 10 दिवसांनी घरा यायचो झालं बसून होतो मी गे मला नाव माझं लास्ट बघतं ना माझं नाव सिलेक्टेड लिस्टान तसा त्या आन्सर दिला नाही तर माझ्या कर्नलांना कसं लेसन मी गे लास्ट आणि दिला तर काय म्हटलंय तुझं ड्रिल कसं होतं मी पुरं बघतो तर एक मोमेंटच मी तुला जज केलं नाही तुझं इडी प्रोसिजरच मी जज केलं तसं तू सिलेक्ट झालं तसे होऊन 3 कॅम्प क्लिअर केलं NCC आळवासन क्लिअर होऊन आम्ही बेंगळूर धावायचो 1 महिने कॅम्प असं सिलेक्ट झाल्यापर्यंत मग तुम्हाला 300 ಕೆಡೆಟ್ಸ್ ಅಂತ 34 ಕೆಡೆಟ್ಸ್ ಬೆಂಗಳೂರು धावायचो त्या बेस्ट ಕೆಡೆಟ್ಸ್ ಮಂಗಳೂರುचे ग्रुप व्हायचे तसे 6 ग्रुप्स असत कर्नाटक ಅಂತ बेळगाम ग्रुप मैसूर ग्रुप ಬ್ಯಾಂಗ್ಳೂರ್ बी आणि मंगळूर असले ग्रुप असत त्या ग्रुपांत पुरं बेस्ट केड्स असतात सिलेक्ट झालेत त्यांच्यान सिलेक्शन वापस त्यांचं एक 250 to 300 केडेट्स असतात ते केडेट्सांचं 54 धावायची डेली ते 1 महिने ड्युरेशन ते कॅम्प सिलेक्शन असतात फर्स्ट सिलेक्शन सेकंड सिलेक्शन थर्ड सिलेक्शन 10 डेजचं पिरियड आणतो सो बेंगळूर आणतो टफ सिलेक्शन व्हेरी टफ सिलेक्शन्स ते चूर मुवमेंट असतो ना चूर मिस झालंय चान्सेस बदल सिलेक्ट होतात ठीक ते पुरं चिकोड करतात ते सो ते सिलेक्शन झालं ते मला कल्चरलचं गावलं आणि PM रॅली गावला कल्चरल्स ಅಂತ मी ॲक्च्युली डान्सर करीत असलो सो मला इझी होता वेस्टर्न डान्सिंग बट ते मला यक्षगान करूया सांगितलं 1 महिन्यात यक्षगान नाही 20 डेज यक्षगान करूया मी सो शिकलो ट्राय केला मी माझा फ्रेंड ऐकलो होतो तो यक्षगान आर्टिस्ट असलो सो तिने मला मस्त हेल्प केला ಅಂತ ರೂಮಂತ ನೈಟ್ 4 ಗಂಟೆ ನೈಟ್ 2 ಗಂಟೆ ಸರ್ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ ಕರೀತ होतो मी सकाळी वापस मॉर्निंग उठून ड्रिल आयत होतो सो बेंगळूरांत सकाळी 4 सुटतो होतो 5 असे आमच्या आर्मी कैला एक परेड ग्राउंड असा बेंगळूरांत त्यांच्या परेड ग्राउंडात जाऊन सकाळी प्रॅक्टिस होत होते आमच्या मॉर्निंग 5-6 असून 8 असं मी थंयच जॉईन होऊन थंयच प्रॅक्टिस वापस मी संच्या येऊन कल्चरल प्रॅक्टिस 3 ಗಂಟೆसून 100 ಗಂಟೆಸ कल्चरल प्रॅक्टिस नाईट त्या 12 होऊन एक नाईट अप्पास एक कॉल करीतो डेली त्यांना एक दाल्यानंतर नाईट एक कॉल करायचे अप्पा असं दाला अम्मा असं दाला आणि जाऊन निघतो मी डेली एक प्रोसिजर होतं माझं ते कॉल करून निजून नेक्स्ट डे वापस रुटीन फॉलो मॉर्निंग वय एक प्रयाण मस्त कष्टाचं प्रयाण त्याला वय तो एक सांगू इष्टपडतो मी माले मंगळूर ಅಂತ ಆಳ್ವಾಸ್ ಕ್ಯಾಂಪ್ ಅಂತ 21st ಡೇಸ್ ಮಾಲೆ ತಾಪ್ ಆಯ್ಲೆ ಅಂತ 102 ಡಿಗ್ರಿ ಸೆಲ್ಸಿಯಸ್ होता ताप प्रॅक्टिस करताना ताप आयला सो मी निजलो अंतो कर्नल आयले ना कर्नल विचारले कमांडिंग ऑफिसर कर्नल चेतन दिमन माझ्या कमांडिंग ऑफिसर ते चीफ ट्रेनिंग ऑफिसर होते ते कॅम्पांत सो ते येऊन विचारले तो कसलं झालं मी मग ताप असा वैत नाही प्रॅक्टिस करायला सो तिने म्हटले मला 2 ऑप्शन देतो तुले मी एक तर तू घरात जाऊ द्या नंतर मला उधेर दितो मॉर्निंग ड्रिल ಅಂತ ಸ್ವಾನ್ सो ऑप्शन 9 त्या जो ताप होता जसं नाईट मला बोलवलं नेले ना हॉस्पिटल असं हॉस्पिटल बोलवणे ड्रिप्स दिले ना मॉर्निंग चूर समज आला आफ्टरनून मी रायफल घेऊन प्रॅक्टिस तसा ताप घेऊन तसं होईत असतं करवत होतं काय म्हटलंय 2 दिवस रेस्ट घेतल्यावर मी घरा येतो पाठी रिजेक्शन होता त्यांचं रिजेक्शन होऊया कसे करू त्यांचं 300 जण असून 34 जण हाडू झाल्यावर कोणाच कार्ड होतं मग बघित असतात ते काहीसून कोणाच कार्ड होतं त्या त्यांचं ऑप्शन द्यावे ना बा आम्ही तसं करून बघूया आम्ही तर मी मगाशी सांगितलं ह्या तुमचे एक प्राय म्हणून एक कसाला एದುರಿಸೋचे एक ಛಲ ಧೈರ್ಯ असोचे प्राय तो त्या एक सत्य केलं तिथं तिथं जोर ताप असो न तू तुले त्यांत RDC कॅम्पात तुला दव्यात म्हणून तू कुठले तर असं रेडी होऊन रोळत नाही आणि आम्हाला एक खुशी होते तू RDCत पार्टिसिपेट केलंस म्हणून त्यास तुला आमचे एक प्रतिबिंब टीमाचे आणि आमच्या समाज कुडाल देशस्कर आद्य गौड समाजाचे तुला मस्त अभिनंदन देता किरण आणि एक तुझे प्रयाण म्हटलं मस्त कष्टाचं प्रयाण तुझे एक आयके वयसरचे
एक आणि आयके जाल्या प्रांत जाल्यार मस्त कश्ट आयलस तो आता ते एक राखून तुले एक इथे गणराज्याचे परेड असं दिल्लीस दावे गावता त्यांचा एक अनुभव कसा आहे सांगत. मी हा स्टार्ट करतो बेंगळूरसून येतो. सो अनेक ऑप्शन झाले तर मला बेंगळूरानंतर मी रायफल धरून असताना मी एक 2 hours रायफल धरले कंटिन्युअसली. सो माझ्या राईट हँडचे मसल चूर स्ट्रेन होणं मला हात बल नाही चूर रायफल धरून त्या कसं किती जोर झाल्यानंतर म्हटलं मला हात अंचलो येत नाही त्या काही होत नाही. बट सिलेक्शन असा हे उद्यान रे ती सिलेक्शन असा हात नाही सा अप्पास कॉल केला अप्पा असं होत तसा अम्मा असं होत तसा मी कन्फर्म नाही माझ्या सिलेक्शन का म्हटलं हेल्थ प्रॉब्लेम असा. ऑडिशन कसं म्हटलं आम्ही सांगून घ्यावे नावा प्रॉब्लेम असतात सांगता कल्लर आता मला समान आहे मला हात दुःख असन ते घर जाडतात पाठीत त्यांच ते हवं होतं. सो ते MI रूम मध्ये कसं ऑडिशन कॅम्प सिलेक्शन कॅम्पात मेडिकल रूम त्या रूमच आम्ही दावे नावा आम्हाला कोण सांगूय नावा आता फ्रेंड्स सांगितलंय त्यांसून बदल सगळं कळलंय त्या कळताना ते काहीतरी सांगितलंय हेले दुःख असा हेले वैत नाही ते मला बघून बाहेर जातात तो सांगूय नावा हात तो कोण सांगू येत नाही सिलेक्शन असं उद्या. सो काही नाही देवाचे नाव नाही दिले माझ्या दैवाचे एक नाव नाही गेलो ते सिलेक्शन झालं ते परांत हात चूर रेस्ट देऊन साईड आणि रेस्ट द्यायचं नाईट मालिश करायच्या पाय मालिश करायच्या दुःख असले पूर्णकडे मालिश करून निजूच्या सकाळी उठून वापस रुटीन करीत होतो. सो फायनल सिलेक्शन झालं आहे आणि दिल्लीचं माझं लिस्ट आहे नावांत. सो दिल्ली 50 मागच्यानंतर मी एकलो होतो. दिल्ली ट्रेन ಅಂತ आवचो मी मॉर्निंग 16th डिसेंबर ट्रेन होता माझं मी दिल्ली रीच होणं आम्हाला फर्स्ट 1 week क्वारंटाईन होता. कोविड पीक होता त्या वय जानेवारीत फुल कोविड होता. सो आम्हाला 1 week क्वारंटाईन केले ना क्वारंटाईन नंतर एक पॉझिटिव्ह आलं आमच्या. सो वापस 1 week वापस क्वारंटाईन केलं ना मग त्या क्वारंटाईन डेली प्रॅक्टिस होत होतं बितूर रूम अंतर प्रॅक्टिस करत होतो कलनातीवर प्रॅक्टिस करत होतो त्या पूर करीत होतो वय करवंत होता. मी की दिल्ली स्टार्ट झालं आमच्या ऍक्च्युअल प्रॅक्टिस सिलेक्शन्स पुरा रजपत असं मी की PM रॅलीज पुरा. सो दिल्लीत कसं असेल रुटीन म्हटलं मला मॉर्निंग 3 उठूया 3 उठवणं त्या चली ह्यू मस्त होता एक 9 degree Celsius संच आहे सकाळी होतं ना एक 4-5 degree Celsius असेल वय ते सकाळी शेव करूया आम्हाला आमच्या बॅरॅक सांगतो आम्ही NCC भाषांत बॅरॅक नंतर आमच्या एक थोडले रूम असतात ते रूमच उठून आम्हाला वॉशरूम असता पूर दूर चलोन दाव्या इकडे. सो ते बड्डी पेर सांगतो आम्ही NCC एकलो दाव्या नाही काही NCC एकच बड्डी पेर ऑफ 2 बड्डी पेर ऑफ 4 सांगतो आम्ही त्यांचं दाव्या जन असू येतं मग जाताना चलून दाव्या नाही आम्हाला एकच धावून दाव्या ना ड्रिल करून दाव्या चलून दाव्याच्या सांगूया नाही ते दिसतोय ना कोण आम्ही चलून दाव्याचं तसं सकाळी मोहन उठून ड्रिल करीत होतो जायत होतो आम्ही इथे वॉशरूम पुरा शेव करून त्या कोल्ड पाणी केलोपटी मस्त थंड असतात फुल फॉग असता मग प्रॅक्टिस होत होतं मॉर्निंग प्रॅक्टिस कसं होतं म्हटलं फुल फॉग प्रॅक्टिस करताना त्या फॉगान तो घाम येत होता ते घाम येऊन आम्ही जाताना एक आमच्या शॅडोवरी असता तसं दिसत होतं त्या एक चिकट एक्सपिरियन्स होता वय मी गे नॉर्मल प्रॅक्टिस 8 असून आफ्टरनून नाईट नंतर अराउंड 12 होत होतं नॉर्मल त्या आमच्या रुटीन होतं. आणि एक कसं लाईन एरियामध्ये कसं कॉम्पिटिशन ऑडिशन लाईन एरिया कॉम्पिटिशन मध्ये तू किती शोक करतो तू बॅरॅक तुझ्या बॅरॅक तुझ्या रूम तुझ्या कैला इडी आमच्या आम्ही कसं बसतो आम्ही आमच्या बेड कसं असता ते पूर्ण एकच लॅकंद असतो आमच्या बेड कॉम्पिटिशन ते किती पूर्ण क्लीन करतो आम्ही पेंट करतो इडी बॅरॅक वापस क्लिनिंग करतो डेली क्लिनिंग करतो मी गे मॉर्निंग उठवून त्याच काम मग क्लिनिंग करायचं छोडवून काही धूळ गावे ना मग ऑफिस असं येऊन असं जस्ट चेक केल्यार धूळ गावल्यार वापस करा पुरे वापस करा. त्याचे ट्रैनिंग कसं होतं म्हटल्यार आडोसून स्टार्ट झालं ट्रैनिंग मस्त नाईट निज्व नाही त्या दिवस सांगतात ಇವತ್ತು ಫ್ಲಾಗ್ ಇದು ಲೈನ್ ಏರಿಯಾ ಉಂಟು ಸರ್ ಐಸ್ ನಿಜವೇ ಮಸ್ ನೈಟ್ ಇಡೀ ರೂಮ್ ಕ್ಲೀನ್ ಕರ ರೂಮಲ್ಲಿ एक चूर डस्ट गावे नावा एक मिनिमल डस्ट गावे नावा मस रूम क्लीन करूया आउटसाइड क्लीन करूया पूर्ण क्लीन करताना नाईट लागता मी सकाळी सिलेक्शन होता 5 घंटे स्टार्ट होता त्या शॉप नाही 5 घंटे होता डेली मी सिलेक्शन स्टार्ट होता. सो ते कसं बघतात म्हटलं तू निजे नसताना तू तुझ्या बेस्ट देते ना
त्या पूर बघतात ते. त्यांच्या होता एक नंबरचे टेस्ट परीक्षा आहे म्हणलं. तू दिल्लीत सर्वे होतंय ना ते बघतात ते, त्या बघून दिल्लीत जायचे ते. सो लाईन ते इझी होता मस्त, बिकॉज प्रॅक्टिस असता मस्त, प्रॅक्टिस करून असतो आम्ही. निज नतना नीज नाही म्हणजे तिकता नीज नतना होता ते इथे वैत नाही सांगतो आम्ही दलालो ते होता मस्त वय. त्याच्यापर्यंत लाईन एरिया होता. फ्लॅग एरिया कॉम्पिटिशन एक असा. फ्लॅग एरिया मधलं आम्ही चिप्स नंतर ड्रॉइंग करूया. आम्हाला एक टीम देतात स्टेटस, तर ती म्हणत कसले पुरा आमच्या स्टेटात इनोव्हेटिव्ह असता ते पूर्ण मी दाखवूया चिप्सांत. एक एक प्रति एक राज्याचे असतात ते चिप्स दाखवतात. ते कॉम्पिटिशन असतं. मी बेस्ट केट म्हणून एक असतं कॉम्पिटिशन. वय वय बेस्ट केट कॉम्पिटिशन म्हटलं तुले ऑलराऊंडर्स ते पुरा पूर ड्रिल करतात. त्यांचं ड्रिल येव्या, कमांडिंग येव्या, त्यांचं वॉचव्या, त्यांचं क्विज कॉम्पिटिशन असतं. त्या पूर असतात बेस्ट कॅडेटांत. त्या वन ऑफ द टफेस्ट कॉम्पिटिशन आडीसींत. मिगे अनेक रजपत पूरा स्टेटस नाइल्ले आमच्या NCC एक 17 डायरेक्टरेट्स मध्ये कसा 7 डायरेक्टरेट्स मधलं पूर्ण मिक्स होऊन असता स्टेट्स पुरा. आमचे कर्नाटक अँड गोवा कंटिजेंट म्हणजे कर्नाटक अँड गोवा डायरेक्टरेट. तुम्ही ते दोन स्टेटाची उठतो असतो. सो त्या 17 डायरेक्टर्स असतात ना, त्यांचं आपण सिलेक्शन असतं 100 पीपल्स रजपत. त्या तुमचे मेन सिलेक्शन त्या आमच्या गुरी असले रजपत आणि दहाव्या त्या गुरींत घरून गेलो आम्ही. सो सिलेक्शन झालं रजपत झाला. मी PM रॅलीज असतात. PM रॅली तीस PM यायच्या आमच्या प्राईम मिनिस्टर हॉनरेबल प्राईम मिनिस्टर येतात त्या दिस येतात. सो त्या एक कॉम्पिटिशन असतं. ती पूर्ण कॉम्पिटिशन होऊन फायनल एक पॉईंट येतात. त्या पॉईंट नंतर PM त्यांचं एक ट्रॉफी देतात त्या वर्षाचं बॅनर बॅच सांगून. तिची कॉम्पिटिशन असतं दिल्लीत. ते बरे तुम्हाला बरे एक मार्च फास्ट मात्र नाही पूर्ण कॉम्पिटिशन. तू मार्च फास्ट केलं त्या पूर्ण जावत बेस मार्च फास्ट नंतर काही करत नाही तसं कॉम्पिटिशन. आता तुमच्या एक तू सांगतलं बरं एक बेस्ट कॅडेट म्हणून असता त्यांनी आता तुम्हाला एक बेस्ट टीम तसं प्रगावताय टीमाचे एक पूर्ण टीम स्पिरिट टीम गेमत. नाही आता बेस्ट कॅडेट म्हणून एक तुम्हाला एक अवॉर्ड गावता म्हणतो. बेस्ट टीम म्हणून सांगून एक ते बघतात नाही पूरे बॅनर बॅच. बॅनर म्हटलं बॅनर बॅच म्हटलं तुला पूरे पॉइंट पूरे ऍड होऊन कोण थर्ड पॉइंट येतात त्यांच बॅनर बॅच सांगायचं. आता ते तुम्हाला यास जाता की तुम्ही राजपथ म्हटलं आणि आता कर्तव्यपथ नाही आताच्या ते आता जाताना तुम्हाला कसे शिदा दावेचे नाही तुम्हाला काय मी सांगितलं मॉर्निंग 3 स्टार्ट ट्रेनिंग. सो 1:30 सुटतो आम्ही आणि 2 सुटतो उठून युनिफॉर्म घालवा आणि रजपत दूर असता कॅम्प पासून. सो रायफल घेऊन जातो आम्ही मॉर्निंग अर्ली मग बस असता रजपत आणि ट्रेनिंग असता. सो ट्रेनिंग होण्या असता ऍक्च्युली ह्या पार्टी कसं झालं म्हणजे पाऊस आयला मस्त दिल्लीन तो. सो तिने एक्सटेंड केले ते पिरियड. सो आम्हाला रजपत जस्ट एक 10 days ट्रेनिंग गावला. जस्ट मार्च करी दव्या रजपत मॉर्निंग स्टार्ट होता आफ्टरनून एंड होता मॉर्निंग डेली त्या रुटीन होतं. मी वापस येऊन मी ते PM रॅली प्रॅक्टिस होतं आम्हाला. नाही आता तुम्ही दाता हो न्या तुम्हाला ते एक ही पुरा नाकरा ತೊಂದರೆ नाही शिदा सोडवतं नाही यांचं एक चेक हव्यात तसं पुरा असताय तुम्हाला एक सेक्युरिटी म्हणून सांगून तुम्हाला एक चेक करायची चेकिंग. आमच्या काल NCC मान नाही प्रत्येक एक आर्मीचे कंटिजेंट असतात. आर्मीचे हॉर्सेस असतात ते कैले पुरं असतात कोण पण असतात तुझ्या रजपत रोडांत फायनल डे ते पुरं प्रॅक्टिस करत असतात. आर्मी असतात नेव्ही असतं एअरफोर्स असतात आर्मीत मस्त रेजिमेंट्स असतात ते पूर असतात ते प्रॅक्टिस असतात. चेकिंग होत असत तसं चेकिंग असतं. आता तुमच्या त्या एक सपान असलं पुरं एक मस्त कष्ट येऊन एक पूर्ण झालंय तेसून तुम्ही कुठले मी बायसरलो होतो नाही थोडे दिवस रोव्या नाही रजपत 26 व्हायचा 26 जानेवारी 20 PM रॅली कसं कॉम्पिटिशन त्या दिवस आमच्या हॉनरेबल प्राईम मिनिस्टर येतात डिफेन्स मिनिस्टर येतात मी डेलिगेट्स येतात थोडे डेलिगेट्स ते डेलिगेट्स येऊन ते जस्ट आमच्या मार्चिंग बघूचे पुरा इडी RDC असले पुरा येतात त्या दिवस मार्च करताना मॅच एक असतं 28 असं त्या मार्चिंग झाल्यापर्यंत मी 2 दिवस एक्स्ट्रा असतो आम्ही ते सेट करा पुरा आम्हाला दिल्लीत मी आम्ही रिटर्न होतो फेब्रुवारी 1st वीक रिटर्न होतो आम्ही पार्टी फेब्रुवारी लास्ट वीक होतो ना आम्ही ते गावात येतो. आता तुम्ही ते गेल्यापर्यंत बरे ते मात्र त्या एक परेड मात्र होऊन पार्टी येताव्या नाही तुम्हाला कोणाच तर ते डेलिगेट्स येतात प्राईम मिनिस्टर असतात आणि डिफेन्स मिनिस्टर आणि असतात म्हटलं त्यांच्या ओटाने परत तुम्हाला एक दकल्या
एक जेवण आहे नाहीतर एक बोल आहे नाहीतर एक फोटो सेशन तसं कसलं तरी कोणास एक गावाच्या मनास आहे ते डिफरन्स असतात मस्त ಕೆಲವು ಜನಾಂಸ ಸಿಎಂच्या घरात असता ಕೆಲವು ಜನಾंस राष्ट्रपतीच्या घरात असता राष्ट्रपती भवन असतं आणि ಕೆಲವು ಜನಾंस त्रिमूर्ती भवन आमच्या पीएमच्या घरात असतं तो त्या तीन डिसाइड करायचं मला पीएमच्या घरा गावला आता ओ तुम्हास त्या आता तिकत्या जणांत तुम्हास 3 वांटे करून जातात सो पीएमच्या घरात जाऊन एक टी पार्टी असता मस्त सो पीएम येतात पुरण बघतात एक स्पीच देतात त्यांची बोलून जातात मी काय मस्त एक टी पार्टी ते त्या पुढे असता आमच्या इथे सीएम एवे होते आमच्या कॅम्पस दिल्ली सीएम अरविंद केजरीवालची त्यांच कोविड येयला सकाळी सो त्यांचे घर कॅन्सल झालं दाव्याच्या वय मी गे दिल्लीन तुले पुरं प्रॅक्टिस नसतं कसं खाऊ आहे कसं राहू आहे कोणाच्या कसं बोलू आहे पूर शिकवून त्या एक पिरियड असं 120 days पिरियड होता मी नोव्हेंबर आणि ऑक्टोबर 16 घरा सोडलो मी पार्टी यायला फेब्रुवारी 2nd week हो ते तिकते वेळ सर तो आळवास एक महिना आळवास 1 महिना बँगलोर आणि 2 महिने दिल्ली हो तिकते लॉंग कॅम्प असताना खुशी होते मात्र जाल्यार त्याच्या पार्टसून कित्येक स्ट्रगल असा म्हणून कळता नाही आता ते पुरा होऊन तू आयला पार्टी पुत्तुरास येताना तुला एक रिसीव करायची रीत तुझे घरच्यांनी एक तुझे एक वेलकम कसं होतं एक स्वागत कैल्या रीतीर केलं ते स्कूलाच्यानी होऊन देत तुझ्या घरला लागचे एक समाजाच्यानी तुझ्या घरच्यांनी पुरा त्या एक विवरण करू त्या असं मी येतं ना एवढीच दिवस माझ्या कमांडिंग ऑफिसर कॉल केला होता माझे सीईओ ते कॉल करून तू डायरेक्ट मडिकेरी हव्या म्हणजे मडिकेरी बटालियन सो तू डायरेक्ट मडिकेरी हव्या घरा जाऊ नका तुझ्या पेरेंट्स डायरेक्ट मडिकेरी साधो तुले सन्मान असा सांगतात सो ते फर्स्ट डायरेक्ट मी मडिकेरी पावलो होतो मडिकेरी सकाळी पाहून वेलकम केलं मला कमांडिंग ऑफिसरने ते वेलकम करून मी गे अप्पा अम्मा नेले ते पावले ते मडिकेरीचं ते एक सन्मान होतं समारोपाला एक स्पीच द्यायला एक जवान होऊन त्यासून घरा येलो घरा यायची दिस फ्रेंड्सांनी सांगत होता ते मी यावेळेस सांग सो माझे एक ग्रुप असं फ्रेंड्सांचे एक 25 जणांचे सो ते पुरे एक केक पुरं घेऊन आले ते आम्ही घरात जाऊन सेलिब्रेट केल्यानंतर सेलिब्रेट करून झालं नेक्स्ट कॉलेजांत होतं एक कॉलेजांत आम्हाला प्रतिवर्ष कोण जातात RDCच त्यांचं एक जीप रॅली असता जीपवर बसून जावे असता कॉलेजाचं मी कॉलेजांत सन्मान असता कॉलेज सन्मान झाल्यानंतर ते एक वाम वेलकम म्हणतात तसं गावड्यात त्याने त्या एक तुझे एक त्या एक जर्नी तुला एक मेमोरेबल म्हणून होतो नाही आहे त्यानंतर आता एक तर पुरं कष्ट येईल आता तू सांगताना आम्हाला कळतासा किती एक टफ असता म्हणसा तुला याच्यामध्ये अयो माले नक्का आहे मी एकदा सोडून जातो म्हणून एक कधोन तरी एक मनात आयल्यान ते नाही त्यात तसं येत नाही काय म्हटलं आम्ही तिकते इनोन असतं ट्रेनिंग नंतर तो ट्रेनिंग कसं असतं म्हणजे शेप्स येऊ म्हणजे आम्हाला एक शेप करतात एक ह्युमन वरी कसं बसू आहे कसं असू आहे तुझे वे ऑफ लाईफ कसं असू आहे तुला थिंक करणं तर आम्ही करतो आता पूर सांगतात 6 घंटे नी जाव्या 6 तास नी जाव्यात हव्या आम्ही वाचलो 3 घंटे वाचलो 2 घंटे निजंत वाचलो कंटिन्यूस वाचलो नाही तुमचे एक पर्सनॅलिटी एक तुमच्या कसं एक तुम्ही कसं होतो फुल तुम्ही असं बदलावण करून देतात त्याला NCCचे आमच्या हात कसं सांगायचं म्हटलं आम्ही डिफरन्स असतं तुला केलावांचं पुरांच्या बॉडी एक असित नाही मी पुरांच्या माइंडसेट एक असित नाही केला जातात पार्टी वैत नाही सांगून जातात मी प्रॉब्लेम कसलं म्हटलं तुला काही प्रॉब्लेम असतात अंगांत सांगू येत नाही आणि ते सांगून येताना जोर झाल्यार ते एक बही असता आता मला ह्या एक कॅम्पससाठी मी इडी लाईफ माझ्या दाव देवत आहे लाईफ इडी लाईफ काढून घेतल्यार मी त्या एक बही असता बट त्या क्विट कर एक त्या टेन्शन देत नाही तू तसा क्विट करतो तर आता एक तर सर येत नाही करेक्ट आता तुझ्या NCCचे एक त्या सोडून तुझे काही तरी इंगड अभिरुची म्हणे असं त्या तुला हॉबीज आणि पुरा मी माझ्या एलिमेंटरीदल्ला बेतनी बेतनी 10th सर मी एलिमेंटरी एकच कॉलेज असेल स्कूल असेलो सो एलिमेंटरींत मी एक तालूक लेवल शटल प्लेयर होतो मी डिस्ट्रिक्ट व्हॉलीबॉल प्लेयर होतो मी करंट माझ्या ब्लॅक बेल्ट झाल्यानंतर फर्स्ट स्टँडर्ड 10th स्टँडर्ड मला जनरल प्रोफेशन शिकवलं कंटिन्युअसली म्हटल्यार तुले एक्झाम्स 90% ओढ असले तुले जनरल प्रोफेशन शिकवता कंटिन्युअस फर्स्ट टू 10th असेल सो त्या झाल्यानंतर मी पिऊन तुम्ही डान्सिंग स्टार्ट केल्यानंतर चर्ड करा फ्रेंड्स वाटतो पुरा डिग्रींत NCC रावलो होतो सो NCC एक टॉप मोस्ट लेवल पावलो व्हेरी गुड त्याला कर तुम्ही मस्त एक बहुमुख प्रतिभा म्हणून सांगतो नाही आहे आता इतके पुरा असताना
तो तर प्रति एक ಎಂತೋ तर केलून येऊन बच्चावेच्या सहज केलून फिरे होता त्याच्या प्रांत मग त्यानं वाचव्य तसं पुरं असताना तुला एक या टाइम कसं एक समय कसं होंदवून घ्यायचं तो म्हटलं बच्चावेच्या चढणी आता एक तुझ्या NCCच्यात तो होऊन दे त्यांनी एक तुझे प्रॅक्टिस असताना फिरे होता त्याच्या प्रांत तो कराट्यात होतं म्हटलं कराट्या इवन तसं कसाला असलं त्यांनी तो चढ बॉडीचं चढ या गावाच्या आणि डान्सिंग प्रत्येकान तो तुझ्या देहदंडाने असेल मिळतं बच्चावून असताना तुला त्याने तू वाचवायच्या कैल्या रीतीर मॅनेज करून घेत हा श्रेय माझ्या ऍक्च्युली अम्माच दाता तकलेसनो मला अम्मा दोन सोडला दोन सो तू केल्वे होता बट घरा येऊन तू वाचवा त्या एकच रूल असेल घरांत काही अंदाज केलवदा मला तू कसं कर केलं ना मग घरा येऊन तू ह्या टाइम वाचवा सो तेसून एक टाइम मॅनेजमेंट केलं मला करीत होतो वैत होता एनसीन मला कसं केलं म्हणजे तू कसं टाइम करू तुले टाइम कसं तुले सेपरेट करू होतं मेन टाइम कैला फोकस करूया फोकस करताना त्याच्यात फोकस करूया त्यावर शिकवलं मला एनसीसीन त्याला कर अम्माच्या मस्त एक हात असं सहाय असा झालाय आणि आता एक तर पुरं झालं तुमची डिग्री आता झाली म्हटलं आणि पुढेच तुमच्या कसं एक आलोचना काय करावं म्हणून असं आपण काय असं आहे आता आर्मी जावची ना इच्छा होता बट नाही मी ऍक्च्युली डिव्हिड होतो सचूर बदल थिंग्स असं मी आता सर्विंग नेशन सांगतात देश सेव करायचे देश सेव आर्मीत मान करावं होतं बदल करव होता सो बघतो बदल कसं होता असं आता फर्स्ट एक फोकस होता तुम्हाला आर्मीच्या नाही आहे आता या पुरवताना आता टाइम गावताम केला पाटी फ्री असल्या तुम्ही एक अंगडी सानी पुरा जाऊन तुमच्या अप्पाच्या येतो एक हेल्प करायच्या पण असं अप्पांच्या बिझनेस आणतानी पुरा हा असा मी केला पाटी अंगडी जातो बिल्डिंग असले पुरा बिल करतो त्या पुरा असता तुम्ही आज तुमचे त्या आरडीसी म्हणून आरडीसी आणि समवस्त्रांत तैलोस हो तुम्ही तर तुझे मेडल्स बघतो 2, 3, 4 मेडल्स दिसतात मला त्याचे एक कशाला काय सांगू त्या मस्त केल्या रीतीच्या सांगून हा आउटफिट माझ्या आरडीसी ब्लेझर्स ना माझा युनिफॉर्म बदल असता हा काहीतरी मी सेरेमोनियल फंक्शन जाताना हा पुरा घालून जातो आम्ही सो हा माझं कंटिंजंट रिपब्लिक डे कंटिंजंट बरोबर मी पार्टिसिपेट केलं सर रिपब्लिक डे कंटिंजंट हा माझं कर्नाटक अँड गोवा कंटिंजंट असेल मी माझे एक सांगूया आयडेंटिटी हा रिपब्लिक डे परेड पार्टिसिपेट केलो मी हा PM रॅली कॉइन सांगतो आम्ही PM रॅली पार्टिसिपेट केल्यास कॉइन देतात मी हा माझे कल्चरल कॉम्पिटिशन प्रति एक मेडल कसं आर्मी प्रति एक तू काम केलंस एक बॅच गावता NCC तो असता स्काउट गेसन तो असता एक व्हॅल्युएबल ते पूरा आता आमचे तुझे केला फोटोज आणि पोरा आम्ही एक कलेक्ट करून ठेवलेच होतं ते आम्ही आता दाखवतो त्याच्या ಬಗ್ಗೆ एक 2 उत्तर सांगावी आम्हाला ओके हा मी आयले दिस पार्टी मडिकेरी आयले दिस सो मला सन्मान होता कमांडिंग ऑफिसर होतो सो तेही काढले फोटो अप्पा मी फर्स्ट आफ्टर 4 months मी फर्स्ट माझ्या अम्मा अप्पास मीट करायचा एक तर एक इमोशनल काय असतात नाही हा माझे कमांडिंग ऑफिसर म्हणजे एक प्रत्येक बटालियनचे कर्नल असतात ते कर्नल पूर्ण कॉलेजेस बघून घ्यायचे ते पुरा त्यांचा जिम्मेदारी असता तुमच्या कॉलेजात कोण पुरा असत म्हटलं आमचे एक बटालियन एक 10 कॉलेज असतात चंडर चंडर एक कर्नल असता सो ते माझे कर्नल असेल माझ्या टाइम कर्नल चेतन दीमन सांगून मला मस्त इन्स्पिरेशन दिले हेत मला हुशार नसताना तुले 2 ऑप्शन येतो सांगितले ते हा माझ्या घरा अप्पा सिमेंट डीलर होते अप्पा रॅमको म्हणजे कंपनीसून वय तिने आयले ते घरा सन्मान करा सो मी येऊन एक वर पर्यंत ते येले हा माझे सन्मान दिले मडिकेरीन ते माझे कमांडिंग ऑफिसर असले त्याचे लेफ्ट साइड असायचे माझे ANO एसोसिएट NCC ऑफिसर म्हणजे कॉलेज प्रति कॉलेज एक ANO असतात ते त्याचे कॉलेजचे मेन असतात सो ते माझे ANO लेफ्टनंट जॉन्सन डेव्हिड सिक्वेरा मी येऊनच्या माझे SM साहेब म्हटलं प्रत्येक बटालियन असं एक सोल्जर असतो मेन सोल्जर याच्या अंडर काम करे कर्नलच्या अंडर सुभेदार मेजर सांगून ते सुभेदार मेजर सर आता आईला प्रांत ह्या माझ्या कॉलेजात आईला पर्यंत मला सन्मान दिलाय ते माझ्या पार्टी असायच्या माझ्या PU प्रिन्सिपल फादर विजय लोबोन त्यांच्या लेफ्ट साइड असायचे माझ्या
कॉलेज प्रिन्सिपल डिग्री प्रिन्सिपल रेव्हरंड डॉक्टर फादर प्रकाश मोंतेरो सांगून त्यांच्या अनेक कडेच्या माझे वाईस प्रिन्सिपल आणि येवणी मग त्यांचं येनो सर हा मला बेंगळुरान गावला मी यक्षगान परफॉर्म करून एक प्राइज द्यावे असतं पुरांचो गेल्ल्यान्स पुरा सो ते माझे DDG म्हटले मेन पर्सन कर्नाटकाचे कर्नाटक अँड गोवा कंटिजेंटाचे मेन हेड ते असायचे तुझे ते एअर कमांडर BS कन्वर सर ते त्यात तुला ते कल्चरल प्रोग्राम त्या बॅचने हा मला कंबळ ಅಂತ दिला हा ವರ್ಷ ಪುತ್ತೂರು ಅಂತ ಕಂಬಳ ಅಂತ मला सन्मान केला यो एक सन्मान हा पुत्तूर गणेश समिती कोण पण नॅशनल लेवल गेले होते सन्मान असता त्या सन्मान नंतर आमच्या पुत्तूरचे MLA संजू मटंदूर सर आले ते त्यांच्या हातून मला सन्मान गावल्यांत हा माझ्या RDC डेज ಅಂತ आळवास कॅम्पस असताना हा फोटो काढलेला मी त्या रायफल बघतो ना त्या रायफल SLR सांगतो तो मी सेल्फ लोडिंग रायफल सांगतो त्या रायफल एक 4.4 kgs वेट असता ते वेट आम्ही धरून डेली मॉर्निंग आफ्टरनून प्रॅक्टिस करीत असतो तसं आहे तर तुम्हाला एक आता नत्तल्या टाइमवर हात खाली खाली म्हणून वैत होता नाही त्या डेली धरून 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 त्याच्या वेट आम्ही कलीत नाही बट नाही हा आम्ही दिल्ली जावच्या टायमार आमच्या कमांडिंग ऑफिसर मंगळूरचे असलेले पूर ऑफिसर्स आले ते केला ऑफिसर्स त्यांच्यावर एक फोटो काढलेले आम्ही ट्रेन अंदाजून अद्दी हा कार्यप्पा परेड ग्राउंड आहे ना आमच्या जनरल कार्यप्पा असत फील्ड मार्शल KM कार्यप्पा त्यांच्या नावावर एक ग्राउंड असा परेड ग्राउंड असा दिल्लींत कैलो आर्मीच्या फंक्शन्स होंदे आर्मी डे होंदे एअरफोर्स डे होंदे ते पूरा होचे ह्या ग्राउंड ಅಂತ PM रॅली होचो ह्या ग्राउंड PM प्राईम मिनिस्टर होचे ह्या ग्राउंड ಅಂತ सो इथे आम्ही PM रॅली प्रॅक्टिस होताना आमचे एक फोटो काढलेले हा आमचे DG डायरेक्टर जनरल ते आमचे मेन हेड NCCचं पुरे NCCचे काम बघवायचे आमचे NCC वर्क कसे होता कुचकड होतं ते पुरे बघवायचे हे ते लेफ्टनंट जनरल गुरबीर पाल सिंग सांगून ते एक स्पेशल फोर्स ऑफिसर हा एक चुक्क स्टोरी असा आम्ही PM रॅली जाताना माझं एक PM येतात सांगून पुरा असतात तिथे ऑफिसर्स असतात NSC स्क्वॉड असतात SPG स्क्वॉड असतात आम चेकिंग असतं चेकिंग वरसून कालचं चेकिंग असतं कसले नेताव इयरफोन्स नेवे नाही मोबाईल नेवे नाही पॉवर बँक नेवे नाही पूरं बॅग चेक होता मग ते NSC कमांडोस असतात त्या फोटोन तसे 2 NSC कमांडोस ते फुल त्यांच्या परिचय देत नाही त्यांनी त्यांच्या हातात एक गन नसतं ऑलवेज एक ग्रेनेड 2 ग्रेनेड असतं बॉडींत कसं झालं रपक्क ऍक्शन होते ते स्क्वॉड त्यांच्या पुरा कवर होऊन बरे डोले मात्र मोस्ट इडलिस्ट स्क्वॉड ते इंडियन असेच आता इनसाइड इंडिया संदीप उन्नीकृष्ण असतात ना ते तो असेल NSC कमांडो मेजर संदीप हा आमच्या नेव्हीच्या वाईस ॲडमिरल सर नेहमीच्या टॉप मोस्ट रँक असायचे सेकंड रँक आहे वाईस ॲडमिरलला संदीप सर सांगून ते मला गावले तिथे बोलवा हा म्हणजे कर्नाटक अँड गोवा कंटिजेंटाचे फोटो आमच्या DDG होतो मग हा एक कॅम्पाच्या फ्रंट व्ह्यू दिसते वय फायनल डे पूर्ण झाल्यापर्यंत ते फोटो शूट झाल्यानंतर मग आम्ही नेक्स्ट डे आम्ही बाय सरलो हे माझे एक साब प्रति कंटिजेंट एक साब असतात 2 साब असतात एक रँक साब आणि एक काल एक अनेक नॉर्मल साब हे गुरमीत सर सांगून एक आमचे ते पुरा चटुवटिके बघूया पुरा हे हँड्स असायचे जिम्मेदारी सो हे मस्त क्लोज होतं मला त्यांच्याकडे काढले फोटो आहे हे माझे मंगळूरचे ग्रुप पुरे मंगळूरचे नित्य मंगळूरचे उडुपीचे मडिकेरीचे शिवमोग्गाचे असले पुरे एक आमचे एक फोटो ते मेटलन्स असे आमचे कर्नल मनीष सर सो त्यांच्यात आम्ही पुरे एक फोटो काढलो मंगळूरचे हा कार्यप्पा परेड ग्राउंड नंतर फोटो काढलेला पार्टी नॅशनल फ्लॅग त्या दिवस PM रॅली झाले दिवस सो त्या एक प्राऊड मुवमेंट होतं ते जाऊन फोटो काढू आहे ते फ्लॅग लागे सो ते जाऊन एक फोटो काढले खुशी होता नाही त्या टाइमच होता ना पुरा
हा माझ्या इंडिपेंडन्स डे सेलिब्रेशन झालं परवांचा कॉलेजांत. सो त्या दिवस मी कमांडिंग केलं कमांडिंग वर पुरे एक 200 cadets कमांड केलं मी त्या दिवस. वय त्याच्या फोटो कॉलेजांतला त्यांचं बघ कॅन्सल करतात साईड नाही ऍक्च्युअली युनिफॉर्म माझ्या एनसीसी सेरेमोनी युनिफॉर्म सांगतात. त्या बेल्टच्या पाठी कमरबंद एक असता वय त्या सेरेमोनी डेस मान घाल्या मस्त लाईन कमरबंद सांगतो त्याच्यावर बेल्ट बांधायचे आम्ही टाईट असतं वय मस्त टाईट असतं. हा गव्हर्नरच्या घरा घेतले फोटो आम्ही दिल्लीसून आयल्यापर्यंत एक वार पर्यंत वापस आम्ही बेंगळूर धाव होता. CM टू मीटिंग गव्हर्नर टू मीटिंग. सो ह्या गव्हर्नरच्या घरा गेलो होतो. त्यांच्या घरा एक बोमे गावल्यांत पुरा वस्तू पर बघू घालून मागे आमचे ऑनरेबल गव्हर्नर गेलोट सर येले ते त्यांच्यासाठी फोटो काढले दिसते. त्यापर एक लायक एक्सपिरियन्स हा विदिन थाउजंड नेक्स्ट डे CM टू मीटिंग आसलो होता. मेंचेवटी एक टी पार्टी होता. सो त्या दिवस CM वेचे दिवस हा फोटो आसला. हा राजभवनात एक परफॉर्मन्स केलें आम्ही. सो ते काढले फोटो. हा तुम्ही एक यक्षगान सांगितलं तुमच्या मामा. सो ते एक यक्षगान पात्र गणेश पाटील मामा. सो मला अम्माई सांगितलं ना तुला यक्षगान करू होतं ट्राय कर मामा करतात ते असतात जीन्स अंत पुराण त्यानंतर सत्य झालं बघा. हा मला फेलिसिटेशन केलं मंगळूर अंत आमचे GC रूम अंत हे पूरा मंगळूर आणि मंगळूरचे म्हटलं इथेच. हा एक फ्लेक्स प्रिंट केलं ते कॉलेजचे कॉलेज एदूर एक तोरले बोर्ड घातले ते फ्लेक्स प्रिंटिंग अंत विशिंग करा. मी दिल्लीत असताना हा घातले ते फ्लेक्स करून घालतात. हा माझे बिफोर अँड आफ्टर फोटो. मी कॅम्प दर्शन अद्दी असं होतो ट्रैनिंग अद्दी काही नाही ट्रेनिंग करीत होतो मी डेली बट तिथे प्रॅक्टिस करीत नव्हतो कंटिन्युअसली. कॅम्प आधी एक फोटो काढले फ्रेंड्स ಒಟ್ಟು कॅम्प पर्यंत माझे क्लासमेट येलो होतो कॅम्पस नॉर्मल बघूया. सो तिने बघून मला ಎಂತ ಯಾವ ಅವಸ್ಥೆ ನಿಂದು सांगून फोटो काढला ಅಂತ. सो त्या आता असं मला डिफरन्स दाखवा मार्क बघतोय ना तुम्ही एक बेल्ट घालतो आम्ही बेल्टचे काल डिफरंट फेस त्याच्या ओव्हर बेल्ट काढलं फुल चेंज म्हटल्यावर तो किरण माझे अराउंड एक 8 kg होणं झालं माझा डेली मॉर्निंग आफ्टर प्रॅक्टिस करताना. आडोसून कसं होतं म्हटल्यार आमचं एक 8:30 एक स्टार्ट होता आमचे परेड युनिफॉर्म घालून त्या जो निबारांत प्रॅक्टिस करत असता. एक 11:30 येताना एक ब्रेक असता. त्या ब्रेक असता काव्या एक बनाना असतात नंतर मज्जिगे असतात त्या परत देतात लाईट फूड चड देत नाही हेवी फूड देत नाही. सो ते काव्या येताना पाठी येतो आम्ही एक हॉल असं ते येताना ओरसून कल्सर इडी युनिफॉर्म ಒಲವನ್ ವಾಪಸ್ आम्ही खाऊन जातो चूर युनिफॉर्म समोर असतं वापस ಒಂದು ಗಂಟೆ ಸತ್ತನ ಅನೇಕ युनिफॉर्म ಒಲವನ್ असतं. सो सहा परिचय कसं तुमच्या इकडे पाठी करतात तुम्ही आता एक ते ಎಂತ ಪುರ तुम्ही आता कॉम्पिटिशन त्या सांगित होतो ने तुम्हाला केलं तरी एक सर्टिफिकेट्स होते नाहीतर एक प्रशस्ती काहीतरी गवळलं म्हणून असं. एनसीसीत मला 2 सर्टिफिकेट गावल्यांचा मेन सर्टिफिकेटचं B सर्टिफिकेट आणि A सर्टिफिकेट ते क्लिअर झालं मान तुला एनसीसी नेक्स्ट स्टेप दावत. आता सेकंड इयर बी सर्टिफिकेट क्लिअर झालं मला 3rd इयर जंप होत नंतर सेकंड इयर वापस करू आम्ही एनसीसी त्या क्लासवर येतं क्लास अंत पास झालं नेक्स्ट स्टेप. A सर्टिफिकेट अंत मी एकलोत ಕೆಡೆಟ್ ಇಡೀ ಮಡಿಕೇರಿ ಬೆಟಾಲಿಯನ್ ಅಂತ A ಗ್ರೇಡ್ ಗಾವ ಪೂರ ಬಿ ಗ್ರೇಡ್ ಗಾವ ಅಂತ. ಸೊ एकलोत कैडेट असलो मी. व्हेरी कॉंग्रॅच्युलेशन्स. मिगे RDC सर्टिफिकेट गावलं मला माझे असले कोविड बॅच होऊन माझ्या फर्स्ट अँड लास्ट कॅम्पात RDC मी एकच कॅम्प केलो होता तोरले कॅम्प. माझे सिनियर्स असून दे माझ्या बल ज्युनियर्स असून दे याची पुरा त्यांच पुरा कॅम्प गावतो असं आर्मी अटॅचमेंट काम गावता कॅम्प गावता ते सर्टिफिकेट्स गावता त्यांचं बल्ब सर्टिफिकेट असतं. मला एनसीसी असले एकच सर्टिफिकेट आता सध्या RDC आणि RDC अचिव्हमेंट केलेलं असं आमचे CM एक देतात मग CM कमेंडेशन मेडल आणि एक त्या आमच्या DDG नंतर ते प्रपोज करतात CMS हँड्स पुरा मेडल देवत. सो ते CM असून मला एक CM कमेंडेशन मेडल गावलं त्या एक तोरलं मेडल लाईक. आता एक तर पुरा ऐकताना तुम्ही एक यशस्वी NCC कॅडेट सांगत तुम्ही तुमचे एक समवयस्क
नॅकरांचं जे आत्तांचे एक तरणे नॅकरांचं तुमचे एक काहीतरी सांगू इष्ट पावतावे. हां मी शिकलोच मस्त म्हटलं ट्रेनिंग मस्त इम्पॉर्टंट. आता कोणते दावाचे असतं एन सी सीसून हा व्हिडिओ ऐकून थिंक करत असतो त्या एन सी सी दावे आहे ना ते कोण बघूय ना RDC दावतो मी मग दावे होताय ना त्यापुढे थिंक करे ना ट्रेनिंग घेव्या. ट्रेनिंग मस्त इम्पॉर्टंट. तू कसं शेप होतं तो ह्युमन वरी त्या ट्रेनिंग आणतो आता मला RDC गेलं ना खुशी मी ट्रेनिंग गेलो खुशी त्या ट्रेनिंग आणि सकाळी पनिशमेंट गावाची खुशी पनिशमेंट करायची खुशी त्या आत्ता बघ करताना नक्क होता करायचे मीन त्या आत्ता बघताना मला पूर्ण थिंक करताना मस्त खुश होता. वय वय त्या सकाळी उठवायच्या रात्री जाऊन थंय पडून वापस उठवायचं सकाळी त्या पूर्ण बघताना त्या एक खुशी होता बदलत जीवनांत एक तुले केला मौल्य आणि शिकवून देता एक लाईफात चेंज केला बरी म्हणून सांग. NCC घेतल्यार तुला खंय वांचवत तू कैल्या मूल्यान असून दे तू खंय असून तू कैल्या वातावरण असून दे तू वांचवत तुझा ट्रेनिंग देतात त्या 3 वर्ष तुला बेस्ट इयर्स पूर्ण घेव्या. तर करायचं पूर्ण ट्राय करा NCC घ्याव्या. सिलेक्शन होत ना सेकंडरी जाल्यार ट्राय करा दाव्या. ಬೆಳೆಯುವ ಸಿರಿ ಮೊಳಕೆಯಲ್ಲೇ ಮುನಿಯಕ सांगोचे सांगणे बरींत आज किरण आमचे टायलेसत त्यांचे एक अभ्यास होऊन दे त्यांचे एक हव्यास बघताना ते एक आमचे प्रतिबिंबास एक अर्हदल्ला जिलगो म्हणून सांगू मस्त खुशी होता असा. आणि त्यांचे एक ते तू आज एक आम्हाला ते येऊन तुझे एक आमचे एक प्रतिबिंब कार्यक्रमाचे ते एक गौरव चढ केलं म्हणून एक आशय आम्हाला स्वतःचा किरण. आणि असं मेन प्रमुख होऊन तुझे आप्पा केशव नायक आणि तुझी अम्मा विद्या नायक त्यांचं मी एक हार्दिक अभिनंदन देतो. आणि त्याच्या प्रांत तुम्ही आम्ही साधवतो कुठले इथे आयलो येऊन तुमचे एक NCCच्या ಬಗ್ಗೆ आणि त्याच्या ಬಗ್ಗೆ एक उपयुक्त माहिती दिलो आणि तुमचे एक जीवन कैल्या रीतीर चेंज झालं म्हणून एक अनुभव आम्हास गावला आमच्या वीक्षकांसह गावले त्या मस्त उपयोग होऊन असा तुम्हाला मी लेखून घेतो असा. किरण नायक तुम्हाला हार्दिक अभिनंदन आणि त्याच्या वाटत धन्यवाद. मला इथे आयिल्लेस मला एक एक्सपिरियन्स शेअर करा एक स्टेज दिल्लेस माझ्या विश्व कोंकणी केंद्र आणि तुमच्या प्रतिबिंब टीम असं थोडलं थँक्स. ವೀಕ್ಷಕನು तुम्ही इकते वेळ सर किरण नायक ಒಟ್ಟು ದಲ್ಲ ಸಂವಾದ ಐಕಲ್ಲಾಸ್ ತುಂಬ ಸ್ಫೂರನ್ಸೋ हार्दिक धन्यवाद.